झाला, शेतात चाललो. 2 भाकरी. पिठला सुक्या झाला आणि मऊसूत झाला. भाकरीवरच पिठला. भांडी घय भरणार. तुम्ही अक्को कांदो नेऊ शकता. आणि त्याच्या बाजूकच ठेवली लिंबाची फोड. आता काय करायचा, ही अशी भाकरी तुडायची, नाही तर त्या फडक्याक लागतला ना. भाकरी अर्धी तुडली आणि ही बांधली. ही टोपली घेऊन काय चाललं? रानात चालले. भो माझं काम करता. सकाळी पेस्ट देऊन इलंय, आता पिठला भाकरी नेते नाश्त्याक. मारा मग हार कारभारी. होय, रानात खय लावलेत. मगाच बसून हाक मारतोय. आळ घालतोय, आपली शिळ घालतोय. नाहीच देतात, आता एकदा देतय. तुम्ही पण ऐका. हा कारभारी, ओ कारभारी. अरे नाव तरी घ्या, नाही तर सगळे कारभारी येतील लपलेले. माझं कारभारी माझा आवाज ओळखतो ना, मग बाकीचे कशात येतील. बरोबर, पॉइंट आहे पॉइंट. आणि या काय आजची रेसिपी कसली मोठी, पिठलं भाकरी. तोंडाला पाणी सुटला. पिठला भाकरी एकदम फेवरेट. पिठला भाकरी म्हटला तो फोडलेलो कांदो, लोणच्याची फोड, भाकरी आणि पिठला. पण गरम गरम. ही जर खाली एक भाकरीने पिठला तर माणूस संध्याकाळशिवाय जेवणार नाही. म्हणून ते रानात काम करताना पिठला भाकरी नेऊन देतात बायका आपल्या नवऱ्यांना. म्हणून वहिनी हाक मारी होती, पण काय कारभारी काही योग नाही. चला आता कारभारी गेले ऑफिसला. आता रेसिपी सुरुवात करूया. चला. 1 वाटी पीठ घेतलंय चण्याचा. अर्धा पाव चमचा हळद टाकतोय. आता ह्याच्यात आपण थोडा थोडा पाणी घालून चांगला पीठ ढवळून घेऊया आणि पूर्ण गुठळे याचे हे होऊया. त्याच्यासाठी आपण आधी मी टीप दिलं होतंय, चण्याचा पीठ कसा चाळायचा. कॉईन टाकायचा आणि चाळायचा, कारण चण्याच्या पिठात गुठळे हमखास असतात. दुकानातला आणा, घरी दळलेला असू दे. आता 1 मिनिटभर मी या चांगलं ढवळून घेतलंय. मस्त आपले गुठळे मोडून झालेत. आता ह्याच्यात तुमका दिसणार नाही, मी दाखवते. हे बघा, एक पण गुठळी नाही. आता पिठला करूचा मी कढई ठेवलंय. पिठल्यासाठी 2 कांदे घेतलंय, बारीक चिरून घेतलंय. उभं पातळ चिरलास तरी चालात. 2 हिरव्या मिरचे मोठे होते ते मधून चिरून घेतलंय. कढीपत्त्याची पानं घेतलंय आणि लसूण पिठल्यामध्ये जास्त मारव वयो, पण ती अशी बारीक चिरून नुसती पेस्ट करून घातलास तरी चालत, पण ही दाताखाली येईल ना पिठल्यात तर चव भारी लागतात. आणि कोथिंबीर घेतलंय. कढई तापली. कढई तापली, त्याच्यावरच तुम्ही तेल सोडा की त्या चण्याचा पीठ खाली डसता. भरपूर लागतं. आणि 1 डाऊल तेल लागतं. डाळीचं 1 डाऊल. तेल आपला तापला. अर्धा चमचा मोहरी घालतोय. 1 चमचा जिरा, 2 चिमूट हिंग. बेसन असल्यावर हिंग घालायचा म्हणजे बेसन बाधणार नाही. आता आपण जी लसूण बारीक चिरून घेतलं ती घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं आधी घालणार नाही की त्या ती ओलसर असतात ना, धुवून घेतली तर अंगावर उडतं फोडणीतून. आधी कांदो ढकलतोय आणि मग त्याच्यावर कढीपत्त्याची पानं घालतोय आणि सोबत मिरचे. जो कांदो बारीक गॅसवर आपण गुलाबी भाजायचो, जास्त करपूक द्यायचो नाही. करापलो तर पिठला आपला कडवट लागतला, म्हणून कांदो जर असं गुलाबी करूया. पुढचं डायलॉग रवलो मराठी भाषेत काय? मराठी भाषेत कडवट, मालवणीत आडू. मालवणी मध्ये माझ्या सासूची आडू घेऊन शब्द फेमस आहे. या सगळ्या बारीक गॅसवरच करूया ना? हो, नंतर पण बारीक गॅस करू गोया. पिठला नंतर असा उडतला. आता या पीठ आपण पाण्यात ज्या घोळून घेतलं ना त्या घालून घेऊया. गॅस बारीकच ठेवायची. मगाशी मी पीठ घोळूक ना 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता हे अर्धा वाटी. 1 वाटी बेसन असत तर 1.5 वाटी पाणी घालायचा. आणि ह्या आता ही खरी कसरत ढवळत रवायचा. आणि इतपत ढवळायचा की आपल्या बेसनच्या पिठाचा जो कच्चेपणा असता तो जायपर्यंत एका चांगला अरतून परतून आणि सुकून घ्यायचा. लगेच पाणी आटलं. हो, शेवटी चण्याचा पीठ आणि पिठला सुक्याच वया. पहिल्यांदाच मी पिठला केलेला आहे ना, तर मी पाणी जरा जास्त घातलेलं आहे
आणि वतलंय फोडणीत. नंतर ता पीठ असा फट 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 उडूक लागला तेव्हा मग समजूक लागला की बाबा नको पिठला करूया नको, सगळा अंग भाजता तो अंग भाजता. मग नंतर कळूक लागलो की पाण्याचा अंदाज आपण थोडा थोडा घेऊया. त्या पिठला जरा पातळ होईल आणि ह्या पिठला कसा सुक्या पण होता आणि मऊ पण असता. आता चवी राजा चवीचो राजा मीठ. आता बेसनचो गुणधर्म चिटकाचो, पण ह्या आपण नॉनस्टिक घेतलं ना कढई म्हणून चिटकलो नाही. जर तुम्ही जर्मनची किंवा स्टीलच्या कढईत करूक गेलास तर ह्या पिठला चिटकतला आणि करापतला. आता ह्याच्यावर घालूया आपली हिरोईन आणि ठेवूया झाकण. आता ह्या 2 मिनिटं बारीक गॅसवर चांगला पिठला शिजान दे. चला 2 मिनिटं झाली, आपला पिठला तयार. मस्त हो. चला आता पिठला भाकरी म्हटलं की कांदो तर होय हो. आणि कांदो असो फोड. फुटलो. शेवटी पुरुषाची ती पुरुषाची ताकद, बायकांची काय. तरी पण फुटलो. फुटलो सफेद कांदो आहे ना, असं ठेवायचो सोलून. चला शेतात चाललो. 2 भाकरी. पिठला सुक्या झाला आणि मऊसूत झाला. वर पिठला द्यायचं काय, भाकरीवरच पिठला. भांडी घय भरणार, ती भाकरी अशी हातात घ्यायची आणि चौक मोडायचो. आता ह्यो फोडलेलो कांदो तुम्ही अक्को कांदो नेऊ शकतास. ह्यो बघा ह्यो ठेवलो असो बाजूक आणि त्याच्या बाजूकच ठेवली लिंबाची फोड. आता आमचं मालवणी झिललो कारभारी ऑफिसला गेले. आता प्रेमान गोवाक नाही तर आपल्या झिलाक भरूचा. आता माझ्या झिलाक भरवत. एक झील तिथून लपून बसतात, त्याका सुद्धा हात मारा. या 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 इथे ये. अरे सगळेच झील तुमच्या वाट बघतात. कसं लागलं, कसं झालं. मस्त हा मस्त म्हणता. यो काही रानात गेलो नव्हतो, सायकल चालवून येलो. तरी पण थकलो बघा. की मस्त झाला पिठला भाकरी. हँका पण करू सांगूया. कोणा हँका म्हणजे आमचे व्ह्यूअर सबस्क्रायबर त्यांका काय सांगायचा, असा पिठला भाकरी बनवा. परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रहा. धन्यवाद.